आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जन्मभूमी देवगड येथील पोंभुर्लेत पुस्तकांच्या गावाचा शुभारंभ होणार आहे. तसेच कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या वेंगुर्ला उभा दांडा या जन्मगावी कवितांचं गाव या संकल्पनेचा शुभारंभ होणार आहे. या शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहावं असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. उद्या सकाळी 8:30 वाजता पोंभुर्ल्याला पुस्तकाचं गाव यांच्या या उपक्रमाची सुरुवात आहे. साधारण हा उपक्रम असा असतो की 10 ते 12 ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये पुस्तकं ठेवली जातात आणि या पुस्तकांच्या कॅटेगरीज केल्या जातात. समजा ललित साहित्य आहे, बालसाहित्य आहे, प्रवास वर्णन आहे, अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या साहित्याने समृद्ध झालेली मराठी भाषा आहे. आणि मूळचं आमचे पुस्तकाचं गाव ही संकल्पना यशस्वी झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक डिव्हिजनमध्ये एक अशा 6 गावांमध्ये आम्ही आता पुस्तकाचं गाव ही संकल्पना राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यापैकी एक हे बाळशास्त्री जांभेकर जे आद्य पत्रकार होते त्यांच्या गावी आहे, एक साने गुरुजींच्या गावी आहे. अशी 6 अंमळनेरला आहे ते. आणि त्याच्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण आम्ही जो निर्णय गेल्या वर्षी घेतला ते म्हणजे कवितांचं गाव करण्याचं. आपल्याकडे मंगेश पाडगावकरजी हे एक अत्यंत सुप्रसिद्ध असे कवी झाले आणि केवळ जनमानसाच्या मनातलं कवी असं त्यांचं स्थान होतं. आणि त्याच्यामुळे त्यांच्या जन्मगावी उभ्या दांड्याला हे आम्ही कवितांचं गाव करतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा हीच कन्सेप्ट आहे. तर याच्यासाठी तिथली ग्रामपंचायत, दोन्ही ठिकाणच्या ग्रामपंचायतीने खूप पुढाकार घेतलेला आहे आणि कविताच्या गावाला आपण जवळजवळ 2,1,93,00,000च्या आसपासची रक्कम देतोय आणि प्रत्येक पुस्तकाच्या गावाला साधारण 1,00,00,000च्या आसपास खर्च येईल अशी अपेक्षा आहे. सुरुवातीला आपण 50-60 लाख रुपये उपलब्ध करून देतोय आणि नंतर ही रक्कम वाढवण्यात येईल. एकंदरीतच मराठी भाषेचा प्रचार प्रसार करण्याच्या संदर्भात अनेक निर्णय हे गेल्या वर्षभरामध्ये आम्ही घेतले. त्याच्यामध्ये विशेषतः विश्व मराठी संमेलनाला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये. साहित्य संमेलनाचा निधी 50 लाखावरून 2 कोटी रुपये करण्यात आला. बृहन महाराष्ट्रामध्ये साहित्य संमेलनं घेण्याची निर्णय घेतला. यावर्षी आपण कोकण मराठी साहित्य संमेलन हे मॉरिशसमध्ये होण्यासाठी त्यांना जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि त्याच्याबरोबरच दरवर्षी संत साहित्य संमेलनसुद्धा घेण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि हे करत असतानाच अतिशय भव्य असं मराठी भवन हे आपण चर्नी रोडला म्हणजे मरीन लाईन्सला समुद्राच्या किनारी बांधतोय. ही अत्यंत प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी ही इमारत त्या ठिकाणी साकार होणार आहे. आणि त्याच्याचबरोबर साहित्यिक मुंबईत आल्यानंतर त्यांनी कुठे राहायचं हा प्रश्न असतो आणि म्हणून नवी मुंबईला आमचे जे उपकेंद्र आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व साहित्यिकांची राहायची व्यवस्था केलेली आहे. तिथं सुद्धा ॲम्पी थिएटर आहे, तिथं डिस्कशनसाठी हॉल्स आहेत, कॉन्फरन्स हॉल्स आहेत. अशा रीतीने साहित्य म्हणून सगळीकडे ही चळवळ सुरू झाली पाहिजे. याच्याचबरोबर आपण युवा साहित्य संघ निर्माण करतोय आणि या सगळ्या माध्यमातून काम करत असतानाच मराठीसाठी नवीन धोरणसुद्धा आपण आणतोय. लवकरच कॅबिनेटची ह्या धोरणाला सुद्धा मान्यता मिळेल आणि आपण ज्याला विश्व मराठी साहित्य संमेलन सुरू केलं त्याचबरोबर संपूर्ण विश्वामध्ये आणि बृहन महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी मराठी जपली जाते त्यांना प्रोत्साहन देण्याची भूमिका मराठी भाषा विभागाने घेतलेली आहे आणि याच्यामध्ये विशेष स्थान हे आपण सीमा भागाला दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे सीमा भागामध्ये असलेल्या वेगवेगळ्या संस्थांना मदत करण्यासाठी वेगळा कार्यक्रम आपण हा महाराष्ट्रामध्ये राबवतोय आणि पुढील वर्षामध्ये एकदा मराठी भाषेचं धोरण अस्तित्वात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात चालना ही मराठी भाषेच्या विकासाला मिळेल. त्याच्याचबरोबर अभिजात दर्जा मिळवण्याच्या संदर्भात आम्ही कमिटीची स्थापना केलेली आहे आणि ही कमिटीसुद्धा सातत्याने आता पाठपुरावा करेल आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही निश्चितपणे मिळवून देऊ. या कामी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय स्वतः याच्यामध्ये लक्ष घालत आहेत. माझी सर्वच सिंधुदुर्गवासियांना कळकळीची विनंती आहे की बाळशास्त्री जांभेकर हा एक सिंधुदुर्गवासियांच्या अभिमानाचा बिंदू राहिलेला आहे
आणि त्यांच्या जन्मगावी पुस्तकाचं गाव ह्या संकल्पनेची सुरुवात होत असताना, त्याची पायाभरणी होत असताना सर्व पत्रकारांनी विशेषतः त्या ठिकाणी यावं, साहित्यिकांनी त्या ठिकाणी यावं आणि या सर्वांनीच पुन्हा एकदा मंगेश पाडगावकरांच्या गावी म्हणजे जन्मगावी, मंगेश पाडगावकरांचं गाव खरं तर सावंतवाडी आहे, परंतु जन्मगाव उभादांडा वेंगुर्ला आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे दोन्ही कार्यक्रम आयत्या वेळेला, कारण आता आचारसंहिता लागायची आहे, त्याच्यामुळे घाईघाईने आयोजित करायला लागले. त्याच्यामुळे अनेकांना निमंत्रण देता आलं नाही. तर हेच निमंत्रण समजून सर्वांनी अगत्यपूर्वक यावं, विशेषतः वेंगुर्ला वासियांनी आणि देवगड वासियांनी सदर कार्यक्रमाला यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.